हा आपला झालेला आहे प्रिन्स कट ब्लाउज कटिंग करून। नमस्कार, मी शुभांगी नलवडे, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला प्रिन्स कट बोटनेक ब्लाउज कसा कटिंग करायचा आहे ते अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आता आपण उंची मोजणार आहे। बोटनेक ब्लाउजची कटिंग खूप वेगळं असतं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कटिंग समजेल। ब्लाउजची पूर्ण उंची 13 इंच आहे, तर आपण 13 इंच मध्ये 1 इंच मिळून 14 इंच घ्यायचंय। त्यानंतर आपण छातीचं माप मोजायचंय। छातीचे माप मोजताना हुकापासून मोजायचंय आपल्याला। याचे माप 8 इंच आहे। 8 मध्ये 2 इंच घ्यायचंय आपल्याला। 10 इंच टाकून असा बॉक्स तयार करून घ्यायचंय आपल्याला। आता आपण याची पाठ मोजणार आहे। याची पाठ 3 इंच आहे, तर आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायची, फक्त 3.5 घ्यायचे इथे। त्यानंतर आपण इथून बोटनेक साठी 4 इंचाचा गळा टाकणार आहे व इथून आपल्याला 2 इंच घ्यायचे। त्यानंतर इथून आपल्याला हा 3 इंच घ्यायचा आहे गळा, असा बॉक्स तयार करून घ्यायचे। त्यानंतर आपल्याला असं आपल्याला बोटनेकची डिझाइन टाकायची आहे। आता आपण हा बोटनेक ब्लाउज असल्यामुळे इथून आपल्याला 3.25 इंच घ्यायचं आहे शोल्डर व इथून आपल्याला 5.5 चा मुंडा घ्यायचा आहे। हा आपला पाठीमागचा भाग झालेला आहे व आता आपण पाठीमागच्या भागाला, पाठीमागच्या मुंड्याला 1.5 इंचाचा असा शेप द्यायचा आहे। आता आपण पुढचा भाग तयार करूया। जेवढी उंची मागची आहे त्यात फक्त अर्धा इंच अजून मिळवायची आहे। ते ह्या कोपऱ्यापासून इकडे 14.5 उंची घ्यायची आहे व आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे। जेवढं छातीचे मापात आपण मिळवलेले आहे त्याच्यापेक्षा अजून 1 इंच जास्त घ्यायचं आहे आपल्याला। जर इथे 10 आलंय तर आपल्याला इथे 11 इंच घ्यायचं आहे। आता आपल्याला इथून 3 चा गळा टाकायचा आहे व ही लाईन जोडून घ्यायची आपल्याला। त्यानंतर आपल्याला जेवढं आपण इथे 3.25 इंचाचा टाकलेला आहे शोल्डर, तेवढंच इथे पण टाकायचं आहे। हा 1 इंचाचा शेप द्यायचा आहे आपल्याला। व हा सुद्धा आपल्याला 1 इंचाचा शेप द्यायचा आहे। आता आपण टक्स साठी इथून 3.5 इंच घ्यायचं आहे व इथून 4 इंच पर्यंत ही टक्सची लाईन खेचून घ्यायची। त्यानंतर ह्या कोपऱ्यापासून आपण याला टच करून घ्यायचंय। आता ह्या इकडे 1 इंच व ह्या साईडला 1 इंच असं हा शेप इथपर्यंत मिळवायचा आहे। एकदम सोपी पद्धत आहे प्रिन्स कटची, नक्की ट्राय करा। आता आपण कट करून घेऊया। कट करताना
एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचंय. आता आपण पाठीमागचा गळा कट करून घेऊया. त्यानंतर आता आपण पुढचा भाग कापून घेऊया. आता पुढचा भाग कापून घेऊया आपण, पुढचा गळा. आता आपण हा टक्स कट करूया. हा 1-1 इंचाचा कट करून टाकायचा आहे भाग. हा आपला झालेला आहे प्रिन्स कट ब्लाउज कटिंग करून. आता आपण हात लांबी मोजूया. हात लांबी मोजताना शोल्डर पासून मोजायचं आहे. हात लांबी 10 इंच आहे, तर आपण अर्धा इंच मिळवायचं आहे. तर आपण हे कट करून घेऊया. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो साईडला ठेवूया आपण. इथून आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. आता आपण कट करून घेऊया हात. आता आपण पिसावर ठेवून कटिंग करणार आहे. हे जी डायमंडची पट्टी आहे इथे आपण हात काढायचे. आता आपण हात पहिले कटिंग करून घेऊया. त्यानंतर प्रिन्स कटचं ब्लाउज पुढील भाग आपण कट करून घेऊया. आता आपण हा भाग कट करून घेऊया. हा आपला झालेला आहे प्रिन्स कट ब्लाउज कटिंग करून. तर नक्की ट्राय करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.